आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून गतिमान विकास होत असताना आता नजर जाते तिथे भाजपा पक्षात प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. मालवण कुडाळ मतदारसंघात भाजप पक्षात प्रवेश करणाऱ्यांची यादी मोठी आहे. मतदारसंघ आदर्शवत बनवताना महाराष्ट्रात टॉप 5 मतदारसंघात मालवण कुडाळचे स्थान निर्माण करण्याचे आपले प्रयत्न सुरू आहेत, असं प्रतिपादन कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी व्यक्त केलं आहे. आंबोज येथील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यासह सदस्य व अनेक ग्रामस्थांनी निलेश राणे यांच्या उपस्थितीत भाजप पक्षात प्रवेश केला. गावच्या विकासाला सर्वाधिक प्राधान्य देत मागणी करण्यात आलेली सर्व विकास कामे शासनाच्या माध्यमातून प्राधान्याने मंजूर करून दिली जातील. आम्ही तुमच्यासोबत आहोत असा विश्वास निलेश राणे यांनी प्रवेशकर्त्यांना दिला. यावेळी भाजप प्रदेश सदस्य तथा सामान्य यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मालवण कुडाळ मतदारसंघाचा विचार करता गेल्या 9 वर्षात विकास कामांअभावी अनेक कामे ओसाड पडली. मात्र आता विकासाची दारं भाजप युती सरकारच्या माध्यमातून खुली झाली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री रवींद्र चव्हाण व राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली विकास निधी मतदारसंघात येत असल्याचं निलेश राणे यांनी सांगितलं आहे. की 90ला बंधाराच नव्हतं तेव्हाची परिस्थिती बिघडली. मग त्या अधिकारी आले, मग नियम सांगायला लागले, हा नियम असेल, तो नियम असेल. राणे साहेब बोलले सगळे नियम आले बाजूला, दगडी टाकायला सुरुवात केली आणि जो 90ला बंधारा तिकडे देवबागला उभा राहिला, आज पण तोच बंधारा आहे. कायदा कोणासाठी असतो? काय आम्ही काय तोडत नाही, पण लोकांचे जीव जर वाचत असेल तर कुठेतरी कायद्याला कुठेतरी मोडतोड करावी लागते. अधिकाऱ्याला त्या भाषेमध्ये बोलावं लागतं, तशी तडजोड करावी न लागता आपण ही सगळी व्यवस्था उभी करू शकतो हे दाखवण्यासाठी एक आदर्श मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा कुडाळचा लाभ होतो. मला वाईट वाटतं त्या विधिमंडळाला वरतून गॅलरीत बसून मला विदेशमध्ये घेऊन गेला होता. मी देशाच्या गॅलरीत बसून बघतोय की आमचा कुडाळ मालवणचा कधी उल्लेख होतो, अनेक मतदारसंघाचा उल्लेख होतो, आमच्या कुडाळ मालवणचा उल्लेख होत नाही. मला वाईट वाटतं. आज बाजूला नितेश कसं काम करतो, एका बाजूला सावंतवाडीत चांगलं काम चालू आहे, पण कुडाळ मालवणचा का उल्लेख होत नाही? म्हणून काम करण्यासाठी आमदार खासदार नशिबात असेल तर होणारच. पण या कुडाळ मालवण मतदारसंघाला अनेक वर्षापासूनची महाराष्ट्रात ओळख मिळाली नाही. ओळख देण्यासाठी हा संघर्ष आहे, तो विकास दाखवण्याचा हा संघर्ष आहे. आणि जो राणे साहेब तेव्हापासून जे काय करत आहे की कुठेतरी 2014 नंतर तो सगळे विषय कुठेतरी मार्गी लागलेला आहे. अनेक गावांमध्ये म्हणजे आज मी परवा कुठे मला वाटतं मसुऱ्यालाच गेलो, राणे साहेबांनी जेव्हा बनवलेलं कसं ते अजूनपर्यंत तसेच राहते. त्याच्यानंतर एक थर सुद्धा आलेलं नाही, एक थर त्याच्यावर पडलेला. हे राणे साहेबांचा मोठेपणा इथे सांगायला आलेलो नाही. पण जर माणूस चुकीचा गेला तर तो आपला एक 10 वर्षाची एक पिढी, 20 वर्षाचा माणूस 20 वर्षाचा होतो, ज्याचं लग्न झालेलं नसतं त्याचं लग्न होतं त्या 10 वर्षात. 30 वर्षाचा माणूस 40 वर्षाचा होतो, त्याचा मुलगा तेव्हा 15 वर्षाचा किंवा 12 वर्षाचा होतो. आपण दशक म्हणतो ना 10 वर्षात, ही 10 वर्षात जर आपण फुकट घालून बसलो तर विचार करा हे तरुण कुठे नोकरी मागायला जाणार. आज कुडाळ मालवणमध्ये सांगण्यासाठी एक व्यवस्था नाही. देवाने सगळं दिलेलं आपल्याकडे आहे, किनारपट्टी आहे, साधन सामुग्री आहे, पण त्याच्यामध्ये आपण करतोय काय? एक कारखाना आपल्याकडे येऊ शकणार नाही. संघर्ष त्या कारखान्यांसाठी आहे, संघर्ष त्या व्यवस्थेसाठी आहे की साहेब काहीतरी चांगलं करूया. इथे माता भगिनी मोठ्या प्रमाणात आहे. दिलीपराव आपल्याकडे आपले जुने सहकारी साहेबांचे त्याही आमच्या मनात आहे, त्यांनाही आम्ही कधी विसरलेलो नाही. त्यांनाही कधीतरी आम्ही सांगतो की साहेब आता दिवस बदलत चालले, आता सगळं लोकांना बरं वाईट कळतं. मोबाईलच्या जगात
आपल्याला व्यवस्था बदलायची. कुडाळ मालवण जो इतक्या वर्षापासून 9 वर्षापासून जो दडपडत पडला आहे त्याला त्यातून बाहेर काढायचा. हा संघर्ष त्याच्यासाठी आहे. कोणाचा वैयक्तिक वाद मी करत नाही. मी कोणावर टीका सुद्धा करणार नाही. एक शब्द सुद्धा मी कोणावर बोललेलो नाही, टीका केलेली नाही. माझा कुडाळ मालवण मतदारसंघ हा महाराष्ट्राच्या टॉप 5 मध्ये कसा येईल, पहिल्या 5 त्याच्यासाठी आम्ही खिशातले पैसे टाकतो. एका सामंत साहेबांना खिशातले पैसे जास्त झाले नाही म्हणून इकडे खडी आणि हे टाकले नाही. कारण जे करायचं तेवढं शक्य आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.